नमस्कार. कसे आहात सर्व? आज आपण करणार आहोत उज्जयी प्राणायाम. उज्जयी हा शब्द उद आणि जी या संस्कृत शब्दापासून आला आहे. संस्कृत शब्द उज्जी म्हणजे विजयी होणे. उज्जयी श्वास म्हणजे विजयाचा श्वास. याला ओशन ब्रीथ म्हणजे महासागर श्वास असेही म्हणतात. कारण जेव्हा आपण प्राणायाम करतो, जी घशामध्ये श्वासांची हालचाल होते, त्यावेळेस आपल्या श्वासांचा आवाज हा समुद्राच्या लाटांप्रमाणे येतो. त्यामुळे याला महासागर श्वास असे सुद्धा म्हणतात. शरीराला उष्णता देणारे आणि मनाला शांत करणारे हे तंत्र सर्व स्तरातील अभ्यासकांना उपयुक्त आहे. उज्जयी प्राणायाम आपल्या गळ्याच्या घशाच्या समस्या दूर करते, आपला सेल्फ कॉन्फिडन्स वाढवते. याच्याबद्दलचे फायदे आपण विस्तारामध्ये शेवटी पाहूया. सुरुवातीला बघूया उज्जयी प्राणायाम कसा करायचा. उज्जयी प्राणायामामध्ये जो आपला थ्रोट आहे, गळा, त्याचा वापर होतो श्वास आत आणि बाहेर सोडत असताना. तुम्ही इतर व्हिडिओमध्ये पाहिला असेल की जो उज्जयीमध्ये श्वासांचा आवाज येतो तर तो माईकमुळे येतो. त्यामुळे श्वासांचा आवाज येणं गरजेचं नाहीये, तर तो व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. फक्त आपल्याला घसा जो आहे आपला तो हलका टाईट करायचा असतो. त्यामुळे श्वासांचा आवाज तुमच्या शेजारच्या व्यक्तीला सुद्धा येईलच असं काही नाहीये. तो माईकमुळे आवाज येतो. त्यामुळे उज्जयी प्राणायाम व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. आता उज्जयीमध्ये श्वास कसा घ्यायचा, तर श्वास हा नाकानेच घ्यायचा आहे, आपण जसा साधारण श्वास घेतो त्याप्रमाणेच. पण त्याचबरोबर काय करायचं आहे, आपला घसा जो आहे किंवा जो गळा आहे तो हलका टाईट करायचा आहे आणि नंतर नाकाने लांब, जेवढा शक्य होईल तेवढा लांब श्वास आत घ्यायचा आहे. कोणताही फोर्स लावायचा नाहीये. श्वास आत आणि नंतर श्वास बाहेर. जो आपला गळा आहे तो हलका टाईटच राहील श्वास आत आणि बाहेर सोडत असताना दोन्ही वेळेस. जेव्हा आपण श्वास नाकाने आत घेतो तो आपल्या विंड पाईप मधून आपल्या फुफ्फुसामध्ये जात आहे असा अनुभव करायचा आहे. एकदा मी करून दाखवते तुम्हाला. डोळे बंद, पाठीचा मणका ताठ. उज्जयी प्राणायाम तुम्ही सुखासनामध्ये बसून, वज्रासनामध्ये बसून, जसं तुम्हाला योग्य वाटेल, आरामदायी वाटेल त्या आसनात, त्या स्थितीमध्ये बसून तुम्ही प्राणायाम करू शकता. पाठीचा मणका ताठ, हनुवटी सरळ. उज्जयीसाठी श्वास आत, आपली श्वास आत घेत असताना आपली छाती पूर्णतः एक्सपांड करायची आहे. श्वास बाहेर. याप्रमाणे फक्त आपला हलका घसा जो आहे तो टाईट करायचा आहे. नाकाने श्वास आत घ्यायचा आहे आणि नाकाने श्वास बाहेर सोडायचा आहे. किंवा तुम्हाला जर पहिल्यांदा समजत नसेल तर तुम्ही तोंड ओपन ठेवून सुद्धा याची पहिल्यांदा प्रॅक्टिस करू शकता. म्हणजे काय, आपण जेव्हा विक्सची गोळी खातो त्याप्रमाणे विक्सची गोळी आपण खाल्ली आहे आणि आपल्याला तो विक्सच्या गोळीचं नंतर आपल्याला जो थंडावा घशाला जाणवायचा आहे त्यावेळेस कसं आपण श्वास आत घेतो आणि मग आपल्याला घशाला थंडावा जाणवतो, त्याप्रमाणे घसा थोडासा टाईट करून श्वास आत घ्यायचा आहे. असं समजायचं आहे की आपण विक्सची गोळी खाल्लेली आहे. आपण सुरुवातीला तोंड ओपन ठेवून प्रॅक्टिस करूया. तोंड ओपन, तोंड उघडा आणि थोडासा घसा आपला हलका टाईट करा. याप्रमाणे आपल्याला थोडंसं श्वासांचं घर्षण सुद्धा जाणवेल आणि थंडावा सुद्धा जाणवेल आपल्या घशामध्ये. तोंड ओपन, श्वास आत, श्वास बाहेर. याप्रमाणे तुम्ही सुरुवातीला प्रॅक्टिस करू शकता. याप्रमाणे श्वास आत घ्यायचा आहे आणि बाहेर सोडायचा आहे. फक्त काय करायचं आहे, आपले तोंड बंद करून नाकाने श्वास आत घ्यायचा आहे आणि नाकाने श्वास बाहेर सोडायचा आहे. काही जण पहिल्यांदा करत असतील तर त्यांना थोडाफार खोकला येऊ शकतो. आवाज येतोय का नाही याकडे लक्ष देऊ नका. फक्त श्वास लांब आणि खोल घ्या आणि घशामध्ये आपल्या थंड आणि घर्षण थोडंसं जाणवतंय याकडे लक्ष द्या. सुरू करूया. मी सुखासनामध्ये बसलेले आहे. तुम्हाला जे आरामदायी असेल त्याच्यामध्ये बसा.
सुखासनामध्ये बसा, पाठीचा मणका ताठ, छाती खुली, डोळे बंद. उज्जयीसाठी श्वास आत, बाहेर, श्वास आत, बाहेर, श्वास आत, बाहेर, आणि विश्रांती, रिलॅक्स. थोडा वेळ या स्थितीमध्ये थांबा, डोळे बंद राहू द्यात. आणि सावकाश डोळे उघडू शकता. पहिल्यांदा श्वास लहान होऊ शकतो, खोकला येऊ शकतो, नॉर्मल आहे. पण मला खोकला येतोय, माझा श्वास लहान होतोय म्हणून सराव करायचं सोडून देऊ नका. हळूहळू सरावाने तुमच्या श्वासामध्ये सुधारणा होईल. तुम्ही जर अगदी सुरुवातीला करत असाल तर सुरुवातीला 3 श्वास घ्या, नंतर 5 ते 10 श्वासापर्यंत तुम्ही उज्जयी प्राणायाम करू शकता. किंवा तुम्ही एक श्वास घेतल्यानंतर उज्जयी प्राणायामचा एक श्वास घेतल्यानंतर नंतर एक साधारण श्वास घ्या आणि नंतर दुसरा उज्जयी श्वास घ्या, असं सुद्धा तुम्ही करू शकता. हळूहळू प्रॅक्टिसने नक्की सुधारणा होईल, त्यामुळे नक्की सराव करा. किंवा जर तुम्हाला अजून काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्की त्याचं निरसन करेन. उज्जयी प्राणायामाचे खूप सारे फायदे आहेत. सर्वात महत्वाचा फायदा म्हणजे हे आपल्या मेंदूसाठी खूप चांगला आहे. अँग्झायटी म्हणजे चिंता, झोप चांगली होत नाही, कॉन्फिडन्सची कमी आहे, या साऱ्यांसाठी उज्जयी खूप चांगला आहे. मायग्रेनसाठी किंवा डोकं सतत जड राहतं, चक्कर येते, या सर्वांसाठी सुद्धा उज्जयी फायदेशीर आहे. आपल्या मेंदूला ऑक्सिजनची व्यवस्थितरित्या पुरवठा करतो उज्जयी प्राणायाम, ज्याची आपल्या मेंदूला गरज असते. ज्यांना घोरण्याची समस्या आहे, सायनसचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी सुद्धा उज्जयी प्राणायाम फायदेशीर आहे. अस्थमा, ब्रॉन्कायटिस किंवा ज्यांना सतत सर्दी होते, लंग्सची ॲलर्जी, यासाठी सुद्धा उज्जयी फायदेशीर आहे. थायरॉइडसाठी सुद्धा हा खूप उपयुक्त प्राणायाम आहे, फायदेशीर प्राणायाम आहे. हा प्राणायाम तुम्ही मला हा प्रॉब्लेम आहे म्हणून करू नका, तर पुढे जाऊन हा मला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून या प्राणायामाचा तुम्ही नक्की सराव करा. हा प्राणायाम तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी, रात्री झोपण्याच्या आधी सुद्धा करू शकता. याने झोप सुधारते. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. तोपर्यंत नमस्ते.